सापेक्षता यांत्रिकी वरो व्याख्या क्रमांक दीच आणि मग हे व्याख्याने गॅलिलियन सापेक्षतावाद आणि काही पूर्व संकल्पनाने आणि जे की आइन्स्टाइन नियन सापेक्षतावाद देन जे प्रेरक घटक आहेत ते वरो म विवरण द्याळो छु. तो आपण ये जे पहिले लेक्चर हेतो जे पहिलो लेक्चर हेतो सापेक्षता यांत्रिकी की व मैं आपण पूर्व संकल्पना दिटे आपण जे पारंपरिक यांत्रिकी म्हणजे क्लासिकल मेकॅनिक्स वर सोबत जे की युक्लिड हेते वरे विचार दिटे युक्लिड किंवा प्लेटो वगैरे विचार दिटे व पारंपरिक सापेक्षतावाद गॅलिलिओ आणि न्यूटन यंदुरे ये वरो सुरुवात किते पारंपरिक सापेक्षतावादे तो हाव दिटे आणि जन की न्यूटन आणि गॅलिलिओ जे की पारंपरिक सापेक्षतावाद दिने तो जन जे की यांत्रिकी हेती वो वर बात वर मै बक्कळ विकास हियो आणि जे की सापेक्षता जे की पारंपरिक यांत्रिकी हेती वरे जे ग्रहितक हेते वो हेते की युक्लिडियन स्पेस युक्लिडियन 3D युक्लिडियन एक टाइम एक स्वातंत्र्य घटकचं की जे की स्वातंत्र्यरित्या काही होचं फ्लो होचं आजी न्यूटनेर गतिविषयक नियम जे माहिती पहिलो जे की संदर्भ चित्रनेर व्याख्या करायचं वर बाद दुसरो नियम जे की बलेर व्याख्या करायचं आणि तिसरो की जे की ॲक्शन रिॲक्शन पीएरए म्हणजे दी पीएरए फोर्स एक्झिस्ट करायचं आणि लॉंग रेंज ॲक्शन्स वगैरे वगैरे ग्रहितक हेते. तो अब अपन वो जे की पारंपरिक सापेक्षता होती पारंपरिक जी यांत्रिकी हेती वो माहिती काही महत्वपूर्ण काही निष्कर्ष हेते वो पैकी एक छ गॅलिलियन सापेक्षतावाद. तो गॅलिलियन सापेक्षतावाद समजेर पहिलो आपलेना हाई जानो ज़्यादा जरूरी छ कि एक आधार चित्रण कहींस एक आधार चित्र कहींस आधार चित्र कहींस तो आधार चित्र एक महत्वपूर्ण वाच की होती आपण पच समजा की एक सापेक्षतावाद कहींस म्हणजे एक सापेक्षता म्हणजे काही एक आपण पहिले लेक्चर एम दिटे की एक आधार चित्रण कहींस आधार चित्रण म्हणजे एक बॉडी तो वो एक बॉडी किंवा एक पार्टिकल्स एक स्पेस में वो ती एक अटैच एक डिफाइंड एक कोऑर्डिनेट सिस्टम जसं की मग समजा एक पार्टिकल छू तो वर हाई एक ॲक्सिस तो वर हाई एक ॲक्सिस च आणि वर हाई एक ॲक्सिस आणि एक वर सोबत एक टाइम्स तो हाई काय हेगी एक संदर्भ चित्रण है वो ही स्पेस में हमारा आसपास जे भी बिंदू छ मोर कोऑर्डिनेट आणि टाइम दोई घेऊ शकूस म्हणजे हाई काय हेगो एक संदर्भ चित्रण. तो वर बाद जे की पारंपरिक यांत्रिकी में जे की न्यूटन पहिलो नियम हेतो उ स्वतः जडत्वीय संदर्भ चित्रणेर म्हणजे इनर्शियल रेफरन्स फ्रेमेर व्याख्या करस. तो आपण तो जाना आणि आपल्याला गॅलिलियन सापेक्षतावाद समजे सारू गॅलिलियन रूपांतरण समजणं बक्कळ आवश्यक छ. तो देखा की गॅलिलियन रूपांतरण कैसे गॅलिलियन रूपांतरण नेमकंच गॅलिलियन ट्रान्सफॉर्मेशन
तो समझे पहलो एक सिनेरियो इमेजिन करना ज़्यादा जरूरी है. ठीक. तो आपण एक सिनेरियो देखा. आपण एक ग्रहाचा आणि दी रॉकेट्स. दी रॉकेटचं दी रॉकेटचं समजा मैं ग्रह चू मग ग्रह परती देख रो चू की एक रॉकेट आणि ए रॉकेट बी रॉकेट आणि प्लॅनेट सी समजा. तो ए रॉकेट आणि बी रॉकेटचं. तो अब जे बी रॉकेटचं वो v2 वेलोसिटी जारो छ आणि जे ए रॉकेटचं वो v1 वेलोसिटी ती जारो छ. कोणशे ये मग एक ग्रह चू मग हुबो चू मग दिटो हां तू एवढी जारोची ओके तू एवढी घेऊ. अब जे बी एरचं वेलोसिटी वो ए रिस्पेक्टिव काही दिए v2 माइनस v1 हाई बी एर वेलोसिटी दिए एर तुलना में. तो हाई बात आपण सहसा जण आपण न्यूटोनियन मेकॅनिक्स शिकरेराचा जे की न्यूटोनियन जे न्यूटनेर यांत्रिकी वो में आपण ये बातें शिक मिलेचा. तो समजा यात एक पार्टिकल्स दी पार्टिकल्स समजा दो दी रॉकेट दी पार्टिकल्स वो मूव की दे. तो ये पार्टिकल है कोऑर्डिनेट सिस्टम आहे. तो कोऑर्डिनेट सिस्टम में ये भी मूव कितो काहीतरी आणि वो मार दोई भी मूव किते. तो आपण उंदुमाई रिलेशन देखा की काहीच नेमकी. ओके. तो आणि हाईच की हा एक जनरल रेफरन्स फ्रेम दे रहो छू ना कि इनर्शियल रेफरन्स फ्रेम. आपण देखा कि इनर्शियल रेफरन्स फ्रेम काही रच ये दी ये माइर वेलोसिटी पोजिशन म्हणजे स्थान और वेग आणि वर त्वरण इंदूर सापेक्ष रित्या इंदूर काही उत्तर ये परती आपण देखा. तो सिनेरियो इमेजिन करा. तो प्लॅनेट वगैरे काही इमेजिन करे छे. समजा बॉडी ए बॉडी बी बॉडी सी सपा बॉडी ए बॉडी आणि बॉडी ए सी बॉडी ए बॉडी बी बॉडी बी बॉडी. तो इन सिंपली आपण हाने इमेजिन करायचा. हाई हे गो बी हे जावस हाई टेस्ट पार्टिकल हे जावस टेस्ट बॉडी हे जावस पार्टिकल पेक्षा टेस्ट बॉडी आणि हाईच एक रेफरन्स फ्रेम हाई रेस्ट टाइम हे पण आपण रेस्ट टाइम मानाचा आणि हाई रेफरन्स फ्रेम मूव करीच करण मानाचा. तो आपण फक्त एक्स आपण एक आयडियल कंडिशनलाचा की जे की एक्स ॲक्सिस आपण समजा एक्स ॲक्सिस समजा एक पार्टिकलचं समजा स्ट्रेट लाईन जारी स्ट्रेट लाईन मूव करीस. ओके. स्ट्रेट लाईन असला एक जनरल म्हणून ही नाही की समजा ही बॉडीचं ही समजा सर्क्युलेट करीस तो इच्छेचा की ही तो आपण एक जनरल केसला की हाई एक सरळ रेषे मूव करीस ना की एखादी आडेतेडे पाते पर. तो आपण लिहू शकाचा की हाई जे लेरीच नाही ये ना आपण एक्स ॲक्सिस लिहू शकाचा. सच्चे ये जी दिशा में मूव करीच नाही वन एक एक्स ॲक्सिस लिहू शकाचा आणि आपण वर जे रिलेटिव गतीचं वन लिहू शकाचा v1 इन v2 दा v1 चं ये रिस्पेक्टिव. सच्चे तो आपण इन v1 आय कॅप देऊ शकायचं जनरली. वर येते आपण इन हानु दर्शावा आणि जे y ॲक्सिस आणि z ॲक्सिस आहे आपण काय मानू शकायचा इक्विव्हॅलेंट मानू शकायचा. समजा प्लेन में अभ्यास करायचा तो आणि एम आय लिहिले तो वो एक संदोई परपेंडिकुलर तो आपण एक y म्हणजे वन अल्टरनेटिव्ह z बी लिहू शकायचा. तो आपण y ला यात राहा समजा जरूरत छ की y आणि z लिहिले काही किंवा आई समजा x m जारीस तो एक कतरा भी ए प्लेन में कतरेक भी एक्सिस पैरेलल था इन्फिनिट हा तो शे तो अंदर फक्त एक रिप्रेझेंटेटिव्ह करण आपण एक y लाच म्हणजे आपण z v लाचा. तो आएगी y आएगी x आणि आएगी y डॅश आणि आएगी x डॅश आणि हाई मूव करली एवढी तर यात एक पार्टिकलचं पोझिशनचं समजा जायदा आपण एक जनरलच वाचलेला ना की एक्स वाय झी पण सहसा हाई आयडियल कंडिशनला की आपण v1 आय कॅपलाचा समजा मूव करली म्हणतो एक आयडियल सिनेरियोचं आयडियल पण आपण जनरल सिनेरियो लिहिला
की जनरल वीज समजा पोझिशन काहीच याचं आर डॅश याचं आर आणि याचं आर नॉट रिलेशन काहीच दोन्ही आपण पहिलं लिहिला समजा ए बी सी तीन वस्तूचं सी एक स्थिर वस्तूचं म्हणजे आपण ये पर बेटेचा स्थिर म्हणजे बी सॉरी सी स्थिरचं ए